नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नंदकिशोर आर्टमध्ये। मागच्या एका व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की जय मल्हार फुल ट्युटोरियल बनवा। सेम चित्र आपण मागच्या वर्षी काढलं होतं, तर आज आपण एकदम स्टेप बाय स्टेप बघूयात। हे चित्र आपण 2 पार्टमध्ये बनवणार आहे। तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा। जिथे जिथे डोळ्यामध्ये हायलाइट आहे मित्रांनो, तिथे आपल्याला तसं सोडून द्यायचं आहे। बरेच जण हायलाइटला पण कलर देतात आणि पूर्ण डोळा डार्क करून टाकतात, तर ही चूक आपल्याला नाही करायची आहे। डोळ्याचा जो वरचा भाग आहे तिथे आपल्याला येलो कलरची एक लेयर द्यायची आहे। ह्या फोटोची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हा फोटो डाउनलोड करू शकता। फोटोमध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, डाव्या साईडला कपाळावर थोडा डार्क येलो कलर आहे, तर मी पहिले सुरुवातीला डार्क येलो कलर देत आहे। आणि आता थोडा जो लाईट येलो कलर आहे तो आपण कपाळावर देऊया। मित्रांनो, कपाळावर जो गंध आहे तो तुम्ही पिवळ्या कलरच्या वरून देऊ शकता। नाकावर थोडी हायलाइट आहे मित्रांनो, आणि आजूबाजूला थोडी एक ब्राऊन कलरची लेयर आहे, तर आपण सुरुवातीला ब्राऊन कलरची लेयर देत आहे। आपण जिथे जिथे ब्राऊन कलर दिला तिथे आपण स्किन कलरने ब्लेंडिंग करायचे आहे मित्रांनो। आणि नाकाच्या मध्यभागी जिथे हायलाइट होती तिथे पण थोड्या हलक्या हाताने मी लेयर देत आहे। कलर स्केचमध्ये ह्याच कलरचा जास्त वापर होतो। मित्रांनो, आपल्या चित्रामध्ये व्हाईट कलरचा वापर थोडा कमीच करायचा आहे, कारण जेव्हा जास्त आपण वापर करतो व्हाईट कलरचा तेव्हा आपले जे कलर आहे ते फिकट होऊ शकतात। नाकाखालचा जो काळा पार्ट आहे तो काढण्यापूर्वी आपण पेन्सिल थोडी शार्प करून घ्यायची आहे। आता आपण आयब्रोज काढत आहे। आयब्रोज काढताना ज्या डायरेक्शनमध्ये केस आहे त्या डायरेक्शनने आपल्याला स्ट्रोक मारायचे आहे। बरेच जण एकदम डार्क आयब्रोज करून टाकतात, तर ती चूक आपल्याला नाही करायची। आणि आता चेहऱ्यावर जिथे तुम्हाला ब्राऊन कलर दिसत आहे तिथे एक हलकी लेयर द्यायची आहे। पेन्सिल बघू शकता मी किती पाठीमागे पकडली आहे। फोटोचं ऑब्झर्वेशन करून तुम्हाला जो कलर दिसत आहे तो कलर द्यायचा आहे। मला इथे थोडा येलो कलर दिसत आहे, त्यामुळे मी येलो कलर मिक्स करत आहे। आणि आता जो स्किन कलर आहे त्याने आपल्याला ब्लेंडिंग करायची आहे। तुम्ही व्हाईट कलर सुद्धा वापरू शकता ब्लेंडिंगसाठी। आणि आता दाढीपाशी तो आपल्याला थोडी शॅडो दिसत आहे डार्क कलरची, त्यामुळे आपण पहिला डार्क कलर दिला आणि त्याच्यानंतर आपण ब्राऊन कलरची एक लेयर देत आहे डार्क कलरवर। वरचा जो ओठ आहे त्याला आपण ब्राऊन कलर देत आहे आणि खालचा जो ओठ आहे त्याला लाईट पिंक कलर आपण देणार आहे। पेन्सिलला थोडं शार्प करून ज्या डायरेक्शनमध्ये मिशांचे केस आहेत त्या डायरेक्शनमध्ये आपल्याला स्ट्रोक्स मारायचे आहेत। आता मी केस काढत आहे मित्रांनो। केस काढायला खूप सोपे आहेत, फक्त ज्या डायरेक्शनमध्ये केस आहे त्या डायरेक्शनला आपल्याला स्ट्रोक द्यायचे आहेत।
जिथे जिथे तुम्हाला शॅडो दिसत आहे तिथे तुम्ही ब्लॅक कलर देऊ शकता. आपल्याजवळ 2 रेड कलर पेन्सिल आहे. एक थोडी डार्क आहे आणि एक थोडी लाईट आहे. तर जी डार्क आहे मित्रांनो ते आपल्याला शॅडो जिथे जिथे आहे तिथे द्यायची आहे. आणि आता जी लाईट रेड कलर पेन्सिल आहे ती आपल्याला द्यायची आहे. राहिलेलं जेवढं चित्र आहे मित्रांनो ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.